नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी कांदे पोहे बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य हे पोहे आहेत बघा, 250 ग्रॅम पोहे आहेत। हे काय धुवून चांगले नितळून घेतलेले आहेत बघा, असे बघा सुट्टे सुट्टे झालेत। जुने पोहे मागायचे बघा, जुने जेवढे पोहे असतील ना तेवढे बनवायला पण छान आणि चवीला पण छान लागतात। हे मोठे 2 कांदे आहेत बघा, बारीक चिरलेले आहेत। ही कोथिंबीर, फोडणीसाठी जिरे मोहरी, कढीपत्ता, एक मूठभर शेंगदाणे आहेत। हे बघा वाळके शेंगदाणे आहेत। ह्या 6 मिरच्या आहेत बघा, हिरव्या मिरच्या, तेल, चवीपुरतं मीठ, हळद आणि थोडीशी साखर। मी कढई गरम करत ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये बघा मी 1 चमचा तेल ओतले। तेल चांगलं गरम होऊन द्यायचं। त्याच्यामध्ये बघा आता हे जिरे मोहरी, 1 चमचा जिरे मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त घाला। आता ह्याच्यामध्ये बघा हे मोठे 2 कांदे बारीक चिरलेले, कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा। हा बघा, आता थोडा कांदा जर भाजला की नाही की त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकायचे। हे दोन्ही मिळून चांगले भाजून घ्यायचे चांगले। हा बघा आता कांदा पण भाजलाय, त्याच्याबरोबर बघा हे शेंगदाणे पण चांगले भाजले गेलेत। तुम्हाला जर अगोदर भाजायचे असले तर तुम्ही भाजून घेऊ शकता, पण मी असेच टाकून हे करते कारण खायला जरा कुरकुरीत आणि चांगले लागतात, म्हणून मी असे तेलामध्येच भाजते। ह्याच्यामध्ये बघा एक अर्धा चमचा साखर टाकलेली आहे, छोटा अर्धा चमचा साखर आहे। आता ह्याच्यामध्ये बघा ही अर्धा चमचा हळद, आता मी नमक पण ह्याच्यातच टाकणार आहे बघा, मीठ। आता हे पोहे बघा हे सगळं टाकून द्यायचे। आता हे चांगले एकदम असे मिक्स करून घ्यायचे, पूर्ण हलवून हलवून। हे बघा आता असं चांगलं परतून परतून घ्यायचं चांगले पोहे। आता ह्याच्यामध्ये बघा ही कोथिंबीर टाकते। ह्याच्यामध्ये ना तुम्हाला जर ओलं खोबरं जर किसून टाकायचं असले ना तरी पण टाकू शकता, खायच्या टायमाला किंवा वरून घेतलं तरी। हे बघा आता मी गॅस बंद करते। पोहे झालेले आहेत। तर कांदे पोहे जर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि प्लीज माझ्या थोड्या व्हिडिओ शेअर करा।